आवाज येतोय का माझा? गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. ओके, तर लास्ट लेक्चर मध्ये आपण टेस्टिंग हायपोथेसिसचा थोडासा भाग आपण बघितलेला. दुसरा भाग आता आपण थोडासा कंटिन्यू करूया आणि मग सिलेबस मध्ये येऊया पुन्हा आपण. ओके, आता टाइप 2 एरर जो असतो दॅट इज प्रोबॅबिलिटी दॅट यू एक्सेप्ट समथिंग विच इज रॉंग. ओके, सो हे अशा प्रकारचे एरर जे आहेत ते आपण युजली रिअल लाईफ मध्ये आपण पण किती वेळा तरी हे अशा प्रकारचे एरर करत असतो. ओके, आणि त्या एररची किंमत आपल्याला मोजावी लागते. तर जनरली आपण स्वतःला रिस्ट्रिक्ट करतो टेस्टिंग हायपोथेसिस मध्ये की आपण टाइप 1 एरर कंट्रोल करतोय. टाइप 2 एरर जो आहे तो डिफॉल्टली एक व्हॅल्यू असाइन केलेली असते 20%. तो डिफॉल्ट असतो, तो आपण चेंज करू शकत नाही जनरली. तर आपण काय चेंज करू शकतो? टाइप 1 एरर जो आहे तो आपल्या कंट्रोलमध्ये असतो, म्हणजे आपण त्याला काय करू शकतो? असाइन करू शकतो. ओके, मग प्रश्न असा होता काल आणि परवा की कुठल्या टाइपचा एरर जो आहे तो मोर सिरियस आहे. ओके, जो एरर सिरियस असतो त्याला मिनिमाइज केलं जातं किंवा कमीत कमी त्याला ठेवलं जातं. नाहीतर त्याला आपण फ्री हँड दिलं असतं की नाही बाबा तू किती पाहिजे तेवढं कर. एरर आहे त्यामुळे जास्तीत जास्त त्याला 20% टाइप 2 मध्ये केलेलं आहे आणि टाइप 1 मध्ये 10% केलेलं आहे. मग ह्याच्यावरनं तुम्ही तुमचं लॉजिक लावून ठरवू शकता की कुठला एरर मोर सिरियस असतो. ओके, नाव नेक्स्ट जो आहे तो पॉवर असतो. आता पॉवर जो आहे तो युजली जेव्हा तुम्ही एखादा कॅल्क्युलेशन करता, आता मोठा प्रोजेक्ट जो असतो, आता फॉर एक्झाम्पल कुठल्याही वॅक्सिनचा किंवा कुठल्याही ड्रगचा असेल तर तो ड्रग स्टडी झाल्यानंतर पूर्ण स्टडी झाल्यानंतर पण त्याचा पॉवर कॅल्क्युलेट केलं जातं. म्हणजे बिफोर किती पॉवर आहे हे पण, प्लस ऍट दी एंड स्टडी झाल्यानंतर त्याचं पॉवर किती आहे हे चेक केलं जातं. आता पॉवर काय इंडिकेट करतं? तर इट इज अ पॅरामीटर विच शोज अस की हाऊ मच ॲक्युरेसी ओके वी मेंटेन्ड इन आवर स्टडी. किती ॲक्युरेसी आपण आपल्या स्टडीमध्ये मेंटेन केला आहे ह्याचा एक इंडिकेशन जो आहे तो पॉवर कॅल्क्युलेशन आहे. ओके, इनिशियली 1 मायनस बीटा असतो, दॅट इज अ डिफॉल्ट व्हॅल्यू, बट दॅट इज समथिंग असाइन्ड व्हॅल्यू. बट वी हॅव टू समवेअर कॅल्क्युलेट दी पॉवर ऑफ द टेस्ट किंवा पॉवर ऑफ दॅट पर्टिक्युलर एक्सपेरिमेंट आफ्टर एंडिंग ऑफ दॅट पर्टिक्युलर एक्सपेरिमेंट. एखादा एक्सपेरिमेंट संपल्यानंतर त्याचा पॉवर पण कॅल्क्युलेट करणं गरजेचं असतं. हे जेव्हा तुम्ही मोठ्या प्रोजेक्टवर काम करता तेव्हा तुम्हाला या गोष्टी थोडस जाणवायला चालू होते. नाउ नेक्स्ट जे आहे एक केस स्टडीज आपण घेतलेली आहे की टू अंडरस्टँड व्हॉट इज नल हायपोथेसिस, व्हॉट इज अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस, what is type 1 error, okay, how decisions are made. Okay, so all these things can be understood using one case studies. आता युजली कसं होतं, जेव्हा तुम्ही एखादी स्टडी करत असताना तुमच्या समोर 2 हायपोथेसिस असतात, यू कॅन मेक 3 कन्क्लुजन्स आउट ऑफ 2 स्टेटमेंट्स. 2 स्टेटमेंट म्हणजे हायपोथेसिस. ओके, आता डेफिनेशन प्रमाणे नल हायपोथेसिस जो असतो इक्वॅलिटी साइन असतो, नेहमी काय असतो इज इक्वल टू साइन त्यात असतं. मग इथं जर तुम्ही बघितलात तर H0 पेशंट हॅव्हिंग कॅन्सर, मग पेशंट इज इक्वल टू कॅन्सर आहे. ओके, सो इक्वल टू साइन आपण स्टेटमेंट मध्ये इथं करू शकतो. Now against the alternative hypothesis is always logically opposite to null hypothesis. So logical opposite to null hypothesis is what? Patient do not have cancer, patient not equal to cancer. Okay, so this statement मध्ये आपण do not have cancer. So हे अशा प्रकारे बाय डेफिनेशन आपण हे 2 स्टेटमेंट असतं. आणि H1 मी म्हटलेलं की इट इज अ स्टेटमेंट विच वी वॉन्ट टू प्रूव्ह और विच वी विलिंग टू प्रूव्ह. ओके, आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आणि नल हायपोथेसिस इज व्हॉट? द हायपोथेसिस विच इज वी वॉन्ट टू रिजेक्ट. ओके, और वी विलिंग टू रिजेक्ट. ओके, सो दॅट इज समथिंग कॉल्ड एज नल हायपोथेसिस. मग आता जेव्हा आपण ऍज अ रिसर्च करत असतो, सो वी आर ऑलवेज लुकिंग ऍज अ डॉक्टर और ऍज अ रिसर्चर, आपल्या अपेक्षा काय असते की पेशंटला कॅन्सर नसू नये.
ओके, सो दॅट इज ह्युमन काइंड ऑफ थिंग की आपण चांगल्या मनाने आपण नेहमी विचार करत असतो की पेशंटला कॅन्सर न होण्याचे चान्सेस किती आहेत. सो दॅट्स वाय अगेन दी H1 इज पेशंट डू नॉट हॅव कॅन्सर, असे दोन आहेत बरोबर. आता हे दोन स्टेटमेंट असताना डॉक्टरकडनं काय होऊ शकतं, तीन प्रकारचे तो कन्क्लुजन देऊ शकतो, 1 2 3, डिसिजन 1, डिसिजन 2, डिसिजन 3. ओके, ऍज अ डॉक्टर त्यांनी काय कन्क्लूड देऊ शकतं. डिसिजन 1 बघा, इफ आय कन्क्लूड पेशंट डू नॉट हॅव कॅन्सर व्हेन ऍक्च्युअली पेशंट हॅव कॅन्सर. सो कधी कधी डॉक्टरांकडनं पण असं होतं, मी लास्ट टाइम म्हटलेलं की कोर्टात पण असं होतं. सो ऍज अ डॉक्टर मी काय केलंय, माझ्याकडे चुकीचे रिपोर्ट आलेले आहेत, लॅब रिपोर्ट आलेला आहे किंवा काहीतरी कुठल्या तरी कारणामुळं मी कन्क्लुजन काय देतोय, पेशंट डू नॉट हॅव कॅन्सर व्हेन ऍक्च्युअली पेशंट हॅव कॅन्सर. म्हणजे मी पेशंटला सांगतो की यू डोंट हॅव एनी कॅन्सर, बट ऍक्च्युअली रिपोर्ट्स आर सेइंग, रेकॉर्ड्स आर सेइंग दॅट ही हॅज अ कॅन्सर. ओके, मग हा एक प्रकारचा कन्क्लुजन मी ऍज अ डॉक्टर देऊ शकतो. सेकंड टाइप ऑफ कन्क्लुजन काय देऊ शकतो, पेशंट हॅव्हिंग कॅन्सर व्हेन ऍक्च्युअली पेशंट डू नॉट हॅव कॅन्सर. ओके, ऍज अ डॉक्टर मी काय कन्क्लुजन देऊ शकतो अजून एक प्रकारचं, की पेशंटला कॅन्सर आहे पण ऍक्च्युअली त्याचा रिपोर्ट सांगतायत की पेशंटला कॅन्सर नाहीये आणि कुठल्या तरी चुकीच्या इन्फॉर्मेशनमुळे किंवा रिपोर्ट त्याच्याकडे चुकीचा असल्यामुळे काहीतरी कारणामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. ओके, म्हणजे ह्या प्रकारचं डिसिजन दिलेलं आहे. मग थर्ड वन कन्क्लुजन काय आहे, मी काय म्हणू शकतो, पेशंट हॅव कॅन्सर व्हेन ऍक्च्युअली पेशंट हॅव कॅन्सर. ओके, सो आता तुम्हाला तिन्ही स्टेटमेंट दिसत आहेत तुमच्या समोर, तिन्ही कन्क्लुजन तुमच्या समोर दिसत आहेत, हायपोथेसिस तुमच्या समोर दिसत आहे. नाव यू हॅव टू से विच वन एरर इज, म्हणजे विच डिसिजन इज टाइप 1 एरर, विच डिसिजन इज टाइप 2 एरर अँड विच डिसिजन इज पॉवर, हे तुम्हाला सांगायचं आहे. किती जण? 23 ओनली. ओके, नाव इज इट विजिबल टू यू? पीपीटी आहे विजिबल? हो सर. ओके, मग आता ह्यातलं टाइप 1 एरर कुठला आहे, टाइप 2 एरर कुठला आहे आणि पॉवर कुठला आहे? सांगू शकेल कोणी? टाइप 1 एरर इज प्रोबॅबिलिटी ऑफ रिजेक्टिंग H0 when H0 is true. मग टाइप 1 एरर कुठला आहे ह्यातला? कोणी सांगू शकेल? डिसिजन 1. डिसिजन 1 काय आहे? टाइप 1 एरर. टाइप 1 एरर, व्हेरी गुड. डिसिजन 2 काय आहे? टाइप 2 एरर. ओके, आणि डिसिजन 3 पॉवर, इज इट राईट? येस सर. मग आता मला सांगा, जर मी असं हे सगळं डिसिजन असतील तर विच डिसिजन इज मोर सिरियस? टाइप 1 एरर इज मोर सिरियस. फर्स्ट डिसिजन. टाइप 1 नाही, हा डिसिजन मधलं सगळ्यात डेंजर डिसिजन कुठला आहे, सिरियस डिसिजन चुकीचं कुठलं आहे? विच डिसिजन इज मोर डेंजरस वन?
टाईप 1 म्हणजे डिसिजन 1. हा, डिसिजन 1. डिसिजन 1 सिरियस आहे. Is it right? Everyone agree with this? Yes, sir. Okay. So who is on risk in decision 1? Patient. Who is on risk? Patient. Is it right? Yes. Okay. And in decision 2, who is on risk? In decision 2, who is on risk? डॉक्टर. ओके, आपण हे केस वाईज बघूया कसं समजून घेतोय बघा आपण. आता हे तर टाईप 1 एरर आहे असं आपण गृहीत धरूया. ओके, नाव पेशंट डू नॉट हॅव कॅन्सर वेन ऍक्च्युअली पेशंट हॅव कॅन्सर. आता काय होईल, पेशंटला जेव्हा ऍज अ डॉक्टर मी म्हणेन की यू डोंट हॅव एनी कॅन्सर, ओके, सो ऍक्च्युअली त्याला कॅन्सर आहे, मग मी ऍज अ डॉक्टर म्हणून त्याला सांगितलं, मग पेशंट काय करेल, ओके, ही विल गो टू सम, काय म्हणतो आपण, पिकनिक स्पॉट, ही विल एन्जॉय द फूड, कोबी मंचुरियन, ओके, काय असेल ते सगळं तो खाईल. ओके, आणि नंतर न त्याला एकदमच अटॅक होईल आणि तो ही विल पास अवे. ओके, मग इथं पेशंटला माहित नसल्यामुळं ही इज ऑन रिस्क, हिज लाईफ इज ऑन रिस्क, हिज लाईफ इज ऑन रिस्क. नाउ इन सेकंड केस व्हॉट विल हॅपन, ओके, मी सेकंड केस मध्ये बघा, पेशंट हॅव्हिंग कॅन्सर, मी त्याला पेशंटला काय म्हणतो ऍज अ डॉक्टर की तुला कॅन्सर आहे, पण ऍक्च्युअली त्याला कॅन्सर नाही आहे. मग तो काय होईल सेकंड केस मध्ये, तो पेशंट जो आहे त्याला कळतं की अरे बापरे, मला डॉक्टरने पेशंट कॅन्सर आहे म्हणून सांगितलंय. मग तो जाईल, जाता जाता घरी जाता जाता त्याला एक त्याचा मित्र भेटेल, त्याने म्हणेल मित्राला, अरे बापरे मला कॅन्सर आहे, काल आपण भांडलो, मी तुला खूप वाईट बोललो, मला माफ कर, आता मला कॅन्सर झालाय. ओके, मग घरी जाताय, दूध पिताय, लिंबू पाणी पिताय, ओके, डाएट फॉलो करताय, एकदम हेल्दी राहायचा प्रयत्न करताय. ओके, मग 6 महिने जात आहे, 7 महिने जात आहे, अरे बापरे माझं वजन वाढायला आहे, मला काही त्रासच जाणविला. मग कधी ना कधी एक 6 महिने, 7 महिने, 8 महिन्यानंतर तो काय करतो, अजून एकदा डॉक्टरांना भेटतो किंवा दुसऱ्या डॉक्टरांना कन्सल्ट करतो, तेव्हा त्याला कळतं की त्याला कॅन्सर नाही आहे, त्याला त्या डॉक्टरांनी चुकीचं सांगितलंय. मग तो काय करतो, तो काय करणार, ऍज अ डॉक्टर, ऍज अ पेशंट, एक तर तो डॉक्टरवरती केस फाईल करेल, बरोबर, किंवा तोडफोड करेल, जे इंडियन स्टाईल आहे. ओके, तो काय करेल, केस फाईल करेल. मग इथं कोण रिस्क आहे, डॉक्टर रिस्क आहे, पण त्याचा जीव जाणार आहे का, नाही, त्याचं जास्तीत जास्त काय होईल, प्रॅक्टिस कॅन्सर होईल, त्याला फाशीवर चढवलं जाणार आहे का, नाही, काही नाही. पण पहिल्या केसमध्ये पेशंटचं जीव रिस्कवर होत. ओके, सो इफ यू थिंक ऑन दिस वे, सो टाईप 1 एरर इज मोर सिरियस. आता ह्याच्यावरती खूप डिस्कशन युट्यूब वरती तुम्ही काय म्हणतो आपण, ब्लॉग्स वरती,
हॅलो, आवाज येतोय का? हो सर, आता ओके. तर ह्या सिच्युएशन मध्ये जर तुम्ही बघितला तर पेशंट, ओके, सो ह्या सिच्युएशन मध्ये जर बघितलं तर पेशंट इज ऑन रिस्क. ओके, सो पेशंटचं पाहिजे तेवढे मिनिमम करणं गरजेचं आहे. म्हणजे 1%, 5%, 10%, दॅट्स इट. त्याच्या पलीकडे मी अलाउड करू शकत नाही. कळतंय का? सो दॅट्स वाय समवेअर type 1 error is consumer risk and consumer risk should be minimum always. That's why only in market, okay, there is consumer court. प्रोड्युसर किंवा मॅन्युफॅक्चरर कोर्ट कधी ऐकलंय का? ग्राहक मंच तुम्ही ऐकला असाल, ग्राहक मंच ऐकला असाल. प्रोड्युसर कोर्ट असं काही ऐकलंय का? नाही. ग्राहक मंच ऐकलंय, कारण ग्राहक नेहमी जो आहे तो सेफर साईडनं असणं गरजेचं आहे, त्याच्या साईडला रिस्क कमी असणं गरजेचं आहे. ओके, सो इव्हन त्याचं लाईफ जरी धोक्यात नसलं, 100 रुपये सगळ्यात 4 जरी त्यांनी प्रोडक्ट घेत असेल तर ही शुड बी सॅटिस्फाईड, ही शुड बी वेल मेंटेन्ड. ओके, सो कन्झ्युमर कोर्ट आहे त्यासाठी. मॅन्युफॅक्चरर कोर्ट कुठल्याही जगात नाहीये, कुठल्याही कंट्रीमध्ये नाहीये. ओके, सो हे अशा प्रकारे सिच्युएशन. आता तुम्ही जर ह्याच्यावरती डिस्कशन घेतलात, ग्रुप डिस्कशन घेतलं टेस्टिंग हायपोथेसिस वरती, तुमचं एखादा ऑनलाईन मीटिंग करा, रेकॉर्ड करा झूम वरती कसंही, आणि ह्याच्या असल्या विषयावरती थोडंसं डिस्कशन करावं. सो फ्युचरमध्ये तुम्ही जे आहे ह्या गोष्टीबद्दल जास्त अभ्यास करायची गरज राहत नाही. आता ब्लॉग्स वरती वेगवेगळ्या स्टॅटिस्टिशियनने आपापल्या बाजूने सिरियस कोण आहे, काय आहे, आणि शेवटी कन्क्लुजन काय दिलंय ते तुम्ही सर्च करावं. ओके, आता मी काय म्हटलं, ह्या केसमध्ये, अशा केसमध्ये तर टाईप 1 एरर सिरियस आहे अँड दॅट वी हॅव टू मिनिमाइज. ओके, आता का तर मी उदाहरणासकट सांगितलंय, समोर केस स्टडी आहे, पण सिच्युएशन बदलला, हायपोथेसिस टर्न आउट झाला तर पुन्हा सगळं चेंज होतं. ओके, सो हायपोथेसिस आपण कसं मांडतोय त्याच्या सगळ्या गोष्टी थोड्याशा अवलंबून आहेत. पण रिअल लाईफ मध्ये कन्झ्युमर डिफाईन झाला पाहिजे आणि तो नेहमी जो आहे तो मिनिमम असला पाहिजे त्याचा रिस्क. ओके, सो टाईप 1 एरर मध्ये कन्झ्युमर सेफ्टी डिफाईन झाली पाहिजे, असं एक थोडंसं लॉजिक ह्याच्या मागं आहे. पण मॅक्झिमम केसेसमध्ये टाईप 1 एरर इज मोर सिरियस. ओके, सो हे तेच आहे. आता टेस्ट स्टॅटिस्टिक आपण वापरतोय बघा, टेस्ट स्टॅटिस्टिक. सर एक क्वेश्चन आहे, जर डिरेक्टली आपल्याला जर एमसीक्यू टाईप जर विचारलं की कोणता टाईप आपल्याला मोर सिरियस आहे, कोणता एरर, तर आपण काय बोलणार, म्हणजे तिथं आन्सर काय देणार? टाईप 1 एरर ह्याच्या आधी सेट नेटला हा प्रश्न येऊन गेलेला आहे, पण सर त्याच्यावरती वाद पण खूप झालेले आहेत. मग त्यानंतर टीवाय ला आता असताना तो क्वेश्चन खूप वेळा विचारला, तर प्रोग्राम स्टॅटिस्टिक मध्ये टाईप 1 टाईप 2 एरर काहीतरी, म्हणजे असं चेंजेस आहेत सरांच्या शिकवण्यात आणि बुक मध्ये, त्यामुळे ते खूप इश्यू झाला होता की मार्क कुठे द्यायचे वगैरे. इथंच इश्यू नाहीये, हे इंटरनॅशनल लेवलचा इश्यू आहे. ओके, म्हणून मी म्हटलं की ती केस टू डिपेंड आहे, पण ह्या केसमध्ये असं आहे. म्हणून मी मुद्दामनी आता काय केलं माहितीये का, H0च्या डेफिनेशन प्रमाणे तुम्हाला मी H0 लिहून दाखवलं, H1च्या डेफिनेशन प्रमाणे H1 लिहून दाखवलं, त्याप्रमाणे टाईप 1 एरर, टाईप 2 एरर प्रमाणे आपण हे सगळं केलं. ओके, मग मी जर ह्या एक्झाम्पलने वर्कआउट केलं तर काय होतं, H1 टाईप 1 एरर सिरियस दिसतं, बरोबर. मग बऱ्याचशा ब्लॉग्स वरती पण ह्याच्यावरती जे आहे, ओके, ते काय केलेलं आहे, डिस्कशन झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. ओके, मग त्यांनी प्रत्येकाने आपापला एक्झाम्पल ठेवला आणि हे प्रूव्ह केलं की नाही टाईप 2 एरर आम्ही मोर सिरियस करतो. पण प्रोग्राम्ड स्टॅटिस्टिक्स बुक्स वगैरे जे आहेत ते अजून नवीन ऍडिशन वगैरे नाही झालेले आहेत. ओके, त्यावेळेस त्यांनी मे बी चुकीचं ते आन्सर केलं असेल, असं पण झालंय. पण नवीन रिसेंट बुक जे आहेत, बायोलॉजिकल बुक्स आहेत किंवा जे रिसर्च मेथॉडॉलॉजीचे बुक्स आहेत, त्याच्यामध्ये टाईप 1 जो आहे तो मोर सिरियस गृहीत धरला गेलेला आहे. आता लॉजिकली पण काही जणांनी जस्टिफिकेशन काय केलंय की
टाईप 1 ओके सिरियस जो आहे तो मिनिमम असला पाहिजे ना. लॉजिक काय सांगतं आपलं, व्यवहार काय सांगतं, स्टॅटिस्टिक्स वगैरे सोडून जो गोष्ट सिरियस आहे त्याला आपण मिनिमम करणं गरजेचं आहे. सो अल्फा व्हॅल्यू जे आहेत ते 1%, 5%, 10%. मग हे एवढे कमी का ठेवले गेले, कारण ते सिरियस आहे. कंझ्युमर जो आहे तो सेफ्टी साईडनं असणं गरजेचं आहे. आणि टाईप 1 एरर जो असतो त्याच्यामध्ये कंझ्युमर जो आहे तो रिस्कवर असतो, त्यामुळे त्याला नेहमी मिनिमाइज करून ठेवलं जातं. आता जर बीटा व्हॅल्यू बघितलं टाईप 2 एरर तर त्याची व्हॅल्यू 1%, 2%, 10% पण नाही, डिफॉल्ट व्हॅल्यू त्याची 20% आहे. माझं जस्टिफिकेशन कळत आहे का? ओके. मग पुस्तकात लिहिलं तर ते काहीतरी तिथं त्यावेळेसची सिच्युएशन किंवा त्या ऑथरचं अंडरस्टँडिंग वेगळं आहे, किंवा त्याने ते टायपिंग करताना टाईप 1च्या ठिकाणी टाईप 2 झालं आहे, पण त्यांनी जस्टिफिकेशन त्या पुस्तकात आहे का हे बघणं गरजेचं आहे. सो अकॉर्डिंग टू मी टाईप 1 एरर इज मोर सिरियस. सो ओके. आणि हे मी जे आहे असं आता पीपीटी आहे, ऑन रेकॉर्ड आहे, तर बरेचसे पुस्तकं आणि ब्लॉग वाचून माझं पण हे अजम्पशन झालं. आणि बायोलॉजिकल किंवा क्लिनिकल ट्रायल्स मध्ये टाईप 1 एरर इज डिक्लेअर्ड ॲज अ मोर सिरियस. ओके. कारण इथं जो आहे तो कंझ्युमर सेफ्टी सगळ्यात महत्वाचं कन्सिडर केलं जातं. ओके. जर कंझ्युमर जर तसं काही नसेल, कंझ्युमर प्रोड्युसर असं काही नसेल आणि तुम्ही टेस्टिंग हायपोथेसिस करत असाल, मग त्यावेळेस मात्र टाईप 2 एरर येऊ शकतं. पण ज्या एक्सपेरिमेंटमध्ये कंझ्युमर एक्झिस्ट होतो त्या एक्सपेरिमेंटमध्ये टाईप 1 एरर जो आहे तो मोर सिरियस असतो. कळालं का? हो. म्हणजे पॉइंट ऑफ व्ह्यू कळालं का? एक लॉजिक लक्षात ठेवा, जस्टिफाय करणं आपल्या हातात असतं. आणि मी जस्टिफाय काय केलं की जे एरर तुम्ही मिनिमम ठेवताय याचा अर्थ त्याचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात होणार आहे किंवा डेंजरस पद्धतीने होणार आहे. सो दॅट्स ओनली रिझन यू आर कंट्रोलिंग द टाईप 1 एरर ना. आणि तुम्ही जे मिनिमाइज प्रयत्न करताय, कुठला 2 एरर आहेत, दोन्हीपैकी कुठला जास्तीत जास्त मिनिमम ठेवायचा प्रयत्न करताय. मग का मिनिमम ठेवायचा प्रयत्न करताय, स्टॅटिस्टिक्स काय सांगितलं, तर लॉजिकली किंवा स्टॅटिस्टिकली बघितलं तर टाईप 1 एरर इज ऑलवेज अ सिरियस एरर. आता काही पुस्तकाचं जस्टिफिकेशन घेऊन काही वेळा ऑब्जेक्टिव्ह मध्ये विचारलं गेलं आन्सर त्यांनी म्हणतात की बरोबर टाईप 2 एरर आहे, पण प्रूव्ह करायला सांगा विथ एक्झाम्पल. ऍट दॅट टाइम यू रिअलाइज की टाईप 1 एरर इज ऑलवेज सिरियस. इज इट ओके? जस्टिफाय करणं गरजेचं आहे विथ एक्झाम्पल. ओके. मग ते एक्झाम्पल मध्ये आपल्याला H0 H1 पासून प्रॉपर डेफिनेशन गेलं तर मग आपल्याला ऑलवेज टाईप 1 एरर सिरियस कन्सिडर केलं जातं. इज इट ओके? ओके सर. सो एक गोष्ट लक्षात घ्या, यू हॅव टू रीड ऑन ब्लॉग्स. हे खूपच कॉन्ट्रोवर्शियल. मी म्हटलं की हे शाळा कॉलेज पुरता इश्यू नाही आहे, तर नॅशनल लेवलला ह्याच्यावर डिबेट झालेले आहेत, ब्लॉग्स वरती, कमेंट्स मध्ये. ओके. सो काही बुक्स मध्ये ह्याच्यावरती खूप मोठे त्यांनी 1-2-3 पानाचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते रीड करा. ऍट दॅट टाइम वी रिअलाइज दॅट की हे आहे. आता काही पद्धती काही वेळा होतं, काही शिक्षक पुस्तकच कन्सिडर करतात. अरे पुस्तक डझंट मीन दॅट की तो रेफरन्स बुक आहे का, तो ओरिजिनल रिसर्च आर्टिकल आहे का, नाही, तो काहीतरी दुसऱ्यांनी लिहिलेला आहे. ओके. आणि ज्यांनी लिहिलेला आहे तो ऑलवेज करेक्ट असेल अशातला भाग नाही, त्याच्याकडनं पण एरर होऊ शकतं. ओके. 1%, 2% आपण एरर म्हणतोच ना. सो इन प्रोग्राम स्टॅटिस्टिक्स मध्ये ते तुम्ही जे म्हणताय की नाही पुस्तकात लिहिलंय, इट इज नॉट नेसेसरी की 100% दॅट बुक्स कंटेंट्स आर ऑलवेज करेक्ट. ओके. त्यांच्याकडनं पण एखादा पर्सेंट चूक झालेला असेल. प्रोग्राम स्टॅटिस्टिक्स मध्ये आहे हे लिहिलेलं, आय ऍक्सेप्टेड की टाईप 2 एरर आहे. इव्हन काही पुस्तकात तसं लिहिलेलं आहे. बट इफ यू गो थ्रू लेटेस्ट discussion of a statistician who are working on the field or in the field of research, okay, they are always saying that type 1 error is more serious. Okay. So justification आहे, मी माझं justification ठेवलेलं आहे. Okay. If anybody come to me, any faculty come to me, then I have the example to make them justify it was on the basis of this I am saying that type 1 error is serious. If you have any example, then let me know. बट ते एक्झाम्पल डिफाईन करत असताना सगळे डेफिनेशन ऍक्युरेटली फॉलो झाले पाहिजे. ओके. सो अंडर दॅट सिच्युएशन, ओके, वी हॅव टू बी. सो मोस्ट ऑफ द केसेस टाईप 1 एरर इज मोर सिरियस. मग तुम्हाला जर प्रश्नच तसा क्लिअर पाहिजे असेल तर मग हायपोथेसिस काय आहे सगळं देणं गरजेचं आहे. आणि जर नाही दिलं असेल तर दॅट इज द फॉल्ट फ्रॉम
other side. Okay, from not from our side. So that is the logic. Okay. So काही इश्यू असतात, काही थेरीज असतात ते नेहमी कॉन्ट्रोवर्शियल आहेत, पण आपण जे आहे ते आपण सायंटिफिकली गेले, लॉजिकली गेले तर यू विल फाइंड द आन्सर. दॅट्स इट. ओके. नाव आता टेस्ट स्टॅटिस्टिक बघा. आता टेस्ट स्टॅटिस्टिक काय आहे? इट इज अ टूल वी यूज टू डिसाइड वेदर और नॉट रिजेक्ट द नल हायपोथेसिस. सो इट इज काइंड ऑफ दॅट फंक्शन. दिस इज द काइंड ऑफ फंक्शन. ओके. दॅट गिव्स अस अ कट ऑफ व्हॅल्यू, की ह्या व्हॅल्यूच्या वर पास फेल आपण म्हणतो ना. आता फॉर एक्झाम्पल 100 पैकी मार्क असतील, 35च्या वर पास, 35च्या खाली फेल. सो ती कट ऑफ व्हॅल्यू मला कोण देतो? तर टेस्ट स्टॅटिस्टिक देतो. ओके. सो टेस्ट स्टॅटिस्टिक्स इज समथिंग लाईक दॅट. ओके. So it is obtained by taking the sample statistics and converting into the standard score under the assumption of null hypothesis. सॅम्पल स्टॅटिस्टिकचं जे काही व्हॅल्यू आहे ते व्हॅल्यू घेऊन आपण त्याला स्टँडर्ड 0-1 मध्ये कन्वर्ट करतो, नॉर्मल 0-1 मध्ये, आणि तो आपल्याला काय देतो? एक्सेप्टन्स किंवा रिजेक्शनचं डिसिजन आपल्याला घ्यायला मदत करतो टेस्ट स्टॅटिस्टिक. नॉटिकल रिजन वगैरे यू नो. इन लास्ट लेक्चर आय सेड दॅट वन शुड thoroughly understand about this what a p-value. Now p-value is that probability of observing the test statistics as extreme as computed and given that null hypothesis is true. आता हे डेफिनेशन काय आहे समजणं थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, बरोबर. आता मी सोप्या भाषेत जर सांगायचं गेलं तर एक मिनिट, हे एक स्लाइड, पुढचं स्लाइड सांगतो आणि मग okay. So this is a decision rule. Okay. Traditionally आपण at alpha percent level of significance reject h naught. आपण reject h naught करत होतो when p is less than alpha. p value less than or equal to alpha असेल तर reject h naught. Or if test calculated greater than test tabulated, reject h naught. If z absolute value of z is greater than z0, then reject h naught. So these are the traditional. But जर फ्युचर मध्ये तुम्ही वर्कआउट करायला गेलात एखाद्या रिसर्चवर, तर दिस इज ओनली अ डिसिजन टूल. दीज टू लास्ट टू आर अ ट्रॅडिशनल वन. ते फक्त थेरी आहे, हिस्ट्री झाली आहे ती. पण आज जर बघितलं तर तुम्हाला डिसिजन जे आहे ते पी व्हॅल्यू वरनच घ्यावं लागतं, कारण प्रत्येक सॉफ्टवेअर जो आहे तुम्हाला पी व्हॅल्यू देत असतो कॅल्क्युलेशन करून. ओके. आणि त्या पी व्हॅल्यूच्या आधारावरती तुम्हाला अल्फाशी कम्पेअर करून तो डिसिजन घ्यायचा असतो. मग आता सिम्पली पी व्हॅल्यू काय आहे? सो पी व्हॅल्यू इज नथिंग बट प्रोबॅबिलिटी ऑफ हॅपनिंग टाइप 1 एरर. अल्फा इज अ स्पेसिफाइड व्हॅल्यू बिफोर कंडक्टिंग द एक्सपेरिमेंट. बिफोर कंडक्टिंग द एक्सपेरिमेंट यू आर रिस्ट्रिक्टिंग युअर सेल्फ की आय एम गोइंग टू कंडक्ट द 5% एरर ओनली, type 1 error only. I am going to conduct 1% type 1 error only or 10% type 1 error only. पण हा स्पेसिफाईड व्हॅल्यू झाला, मग ऍक्च्युअली किती एरर झाले टाइप 1 एरर हे कसं काढतो? तर पी व्हॅल्यूने फाइंड आउट करतो. इज इट ओके? आता हे कसं आहे बघा, हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. आता फॉर एक्झाम्पल मी महापौर आहे. मी काय आहे? मेयर, महापौर, बरोबर. मग मला काय करायचंय? एक पर्सनल असिस्टंट ठेवायचा आहे लेटर लिहिण्यासाठी वगैरे. सो मी एक कंडिशन एक्सपेरिमेंट कंडक्ट करतो, त्याला सिलेक्ट करायचं की नाही, त्याला ऍक्सेप्ट करायचं का रिजेक्ट करायचं, ह्यासाठी मी काय करतो? मी एक एक्सपेरिमेंट करणार. त्या एक्सपेरिमेंट मध्ये मी त्याला म्हटलं की तू काय कर, एक 100 शब्दांचा एक लेटर लिह. ओके. राईट अ लेटर ऑफ 100 वर्ड्स. आणि मी त्यासमोर कंडिशन ठेवलं. काय कंडिशन ठेवलं? की तू जर 10 पेक्षा कमी, 10 किंवा 10 पेक्षा कमी मिस्टेक्स केलास लेटर मध्ये, देन यू आर एक्सेप्टेड. जर तू 10 किंवा 10 पेक्षा जास्त एरर केलास, देन यू आर रिजेक्टेड. बरोबर. मी तर त्याला एक कंडिशन जी ठेवली 10, दॅट इज समथिंग कॉल्ड एज अल्फा. ओके. स्पेसिफाईड व्हॅल्यू, लेवल ऑफ सिग्निफिकन्स किती ठेवलं? 10%. ओके. मग आता पी व्हॅल्यू कसं फाइंड आउट करणार? त्याला मी लेटर लिहायला सांगणार, एक्सपेरिमेंट कंडक्ट. त्यांनी लिहिलं, 100 शब्द लिहिले. 100 शब्दातले मी 100चे 100 शब्द चेक केले. मग त्यातले 100 पैकी किती एरर झालेत हे मी फाइंड आउट केलं. समजा त्याच्याकडनं 8 एरर झालेले आहेत. मग एरर करण्याची प्रोबॅबिलिटी किती झाली?
तर 8 डिवाइड बाय 100 दॅट इज ऑलमोस्ट 8%. बरोबर ना. मग स्पेसिफाईड व्हॅल्यू पेक्षा असाइन्ड व्हॅल्यू जी आहे किंवा कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू लेस दॅन असणं गरजेचं आहे. लेस दॅन असेल तर इट्स नॉट रिजेक्टेड. ओके. मग हे अशा प्रकारचं आहे. म्हणजे पी व्हॅल्यू काय देतं, ऑन द बेसिस ऑफ सॅम्पल स्टॅटिस्टिक. ओके, इट कॅल्क्युलेट दी व्हॉट विल बी द प्रोबॅबिलिटी दॅट टाइप 1 एरर विल हॅपन. मग तो एरर जो आहे तो स्पेसिफाईड व्हॅल्यू लहान असेल तर आपण रिजेक्ट H0 अँड वी एक्सेप्ट H1. ओके. सो हे जे आहे हे लॉजिक आहे ह्याच्या मागचा. मग आता मी महापौर होतो म्हणून 10% घेतला. मी समजा मुख्यमंत्री झालो तर माझे लेटर थोडे सिरियस आहे, सेन्सिटिव्ह आहे, तर मी 5% एरर करणार. म्हणजे माझं एरर डिक्रीज करणार स्टँडर्ड. मुख्यमंत्रीवर डायरेक्ट राष्ट्रपती झालो तर माझ्या लेटरमध्ये एरर असायलाच नसायलाच पाहिजे. ओके, इट शुड बी एरर फ्री. बट ऍज अ स्टॅटिस्टिशियन वी आर सेइंग दॅट ओके 1% कधी ना कधी 100 लेटर लिहिल्यानंतर तर त्याच्याकडनं एक चूक होणारच आहे. ओके. सो 1% इज अलाउड ऍट लास्ट. 0% केलं तर मग आपण देव माणसं. ओके. म्हणणं पण नासा म्हणतो, नासामध्ये सगळ्यात जगातले काय म्हणतो अति हुशार लोक काम करतात. नासामध्ये सगळ्यात हुशार, अति टॅलेंटेड, सुपर टॅलेंटेड लोक नासामध्ये काम करतात, तरी त्यांच्याकडनं चुका होतात. ओके. सो एक्सपेरिमेंट म्हणला की एरर येणार, त्यामुळे 1% तर तुमच्याकडनं असणं गरजेचं आहे. सो हे अशा प्रकारे जे आहे ही थोडंसं टेस्टिंग हायपोथेसिस आहे. आता जनरली पी व्हॅल्यू कसं काढायचं हे सगळं ह्या स्लाइड मध्ये दिलेलं आहे. कुठला टेस्ट कधी वापरायचा, एखाद्या स्टॅटिस्टिशियनला सगळ्यात महत्वाचं जे आहे ते कुठला टेस्ट कधी वापरायचा हे माहित असणं गरजेचं आहे. कुठला टेस्ट कधी वापरायचा हे माहित असणं गरजेचं आहे, आणि ते थोडंसं तुम्ही बाय रीडिंग यू कॅन डेव्हलप युअर सेल्फ. ओके. आता कोणी सांगू शकेल का व्हॉट इज द डिफरन्स काय आहे दोन शब्दांमधला? एक पहिला शब्द आहे डिफरन्स आणि दुसरा शब्द आहे स्टॅटिस्टिकली सिग्निफिकंट डिफरन्स. काय हो नेमकं, कोणी सांगू शकेल? शिकवलेलं कळतंय का, डोक्यानं जात आहे? मयूर, श्रद्धा, अभिषेक, शुभांगी, लेफ्ट. अभिषेक आहेस का रे? कराडे, कळते की नाही शिकवलेलं? हो सर. नाही ना? हो. हा, मयूर येस सर, समजतंय सर. कुठे आहे सध्याला? गावाकडे? हो सर. ओके, व्हेरी गुड. ओके, मला एक सांगा, तुमच्या सगळ्यांसाठी क्वेश्चन आहे. ओके, एनिवे नेक्स्ट लेक्चरला आपण बघूया. काही क्वेश्चन असतील तर विचारा. अजय, आरती, भक्ती, धनश्री, गौरी, काजल, लक्ष्मी, मयूर, मोरे, प्रतीक्षा. If anyone have any question, let me know. कांबळे आहे का? प्रीती कांबळे नाही आहे? Yes, sir. Any question? See, statistics is very beautiful subject actually. And yesterday I presented one session in workshop,
आणि त्या सेशन ह्याच्या आधी पण मला हे एक्सपिरियन्स आहे. मी जॉब स्कोप ऑफ स्टॅटिस्टिक्स वगैरे बऱ्याचशा गोष्टी सांगितल्यात. तर काल फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, मॅथ्स, स्टॅट, नॅनो सायन्स असे बरेचसे विषयाबद्दल मी जॉब किती ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते बघितलं. तर जगात सगळ्यात जास्त, जगात म्हणतोय मी, नॉट इन इंडिया, ऍट प्रेझेंट सगळ्यात जास्त जॉब ऑपॉर्च्युनिटी स्टॅटिस्टिक्स साठी आहेत. कालच्या घडीवर म्हणजे कालच्या टाइमला मी फक्त नोकरी गुगलवरती जर स्टॅटिस्टिक्स जॉब्स म्हणून टाकलं तर एकेका वेबसाईटवर 3,000 जॉब्स आहेत. मग आता आपण म्हणतो की आमचे सिनियर सर MS स्टार्ट करून घरी बसलाय. ओके, व्हेरी गुड. त्यांनी स्टार्ट समजूनच घेतलं नाही ना कधी. ओके, एखादा सॉफ्टवेअर त्याच्याकडे कमांड आहे का, त्याला एक्सप्लेनेशन येतं का, त्याला एखादा कॉन्सेप्ट थेरॉली डिस्कस करता येतं का, हे विचारा, त्याशी बोला, लगेच कळतं. सो तुम्हाला खूप एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. हे जे एवढे 1 वर्ष 1.5 वर्ष आहे, लर्न स्टॅटिस्टिक्स व्हेरी इन, म्हणजे माझा एक आवडीचा विषय आहे म्हणून तो शिका. स्वतःचा एक आवड त्यात निर्माण करा आणि तुम्हाला जॉब मिळणार नाही अशातला भाग नाही. सगळ्यात जास्त शॉर्टेजेस त्यांच्याकडे आहेत, कारण त्यांच्याकडे क्वालिफाईड लोक मिळत नाहीत. क्वालिफाईड इन द सेन्स MSc स्टॅटिस्टिक्स म्हणजे क्वालिफाईड नव्हे, अदर क्वालिटी लागतात. ते क्वालिटी जे आहेत ते इंग्लिश कम्युनिकेशन सगळ्यात महत्वाचं आहे. ते आपल्या भागाचा ड्रॉबॅक आहे. तर इंग्लिश कम्युनिकेशन पहिल्यांदा ह्या 1 वर्षात सुधारवा. त्यानंतर प्रत्येक कॉन्सेप्ट समजून घ्यायचा प्रयत्न करा, शब्द टू शब्द समजून घ्यायचा प्रयत्न करा. ओके, व्हिडिओज बघत जावा, सॉफ्टवेअरवरती थोडं कमांड ठेवा, तर जॉब तुम्हाला लवकर मिळेल आणि हाय सॅलरी मिळेल. फक्त तेवढ्या वे मध्ये तुम्हाला तयारी करायची. ओके, सो काही प्रश्न असतील तर विचारा. एनिथिंग रिलेटेड टू मी ऑल्सो. उद्यापासून टेस्टिंग हायपोथेसिस पण मी कव्हर केलेला आहे. तर सिलेबसला आपण करणार आहोत. काही डाऊट नाही आहेत? ओके, माझा एक व्हिडिओ मी तुम्हाला 1-2 मिनिट थांबा शेअर करतो. लास्ट लेक्चरला पण राहिलेला तो एक व्हिडिओ आहे, जे तुम्ही बघा, तुम्हाला ऍटलिस्ट स्टॅटिस्टिक्सला किती स्कोप आहे ते कळेल. इज इट ओके? सो काइंडली होल्ड फॉर 2 minutes.